आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. सावंतवाडी तालुक्यातील ओळी येथे जमिनीच्या वादातून एका 65 वर्षीय वृद्धेची कोयत्यानं डोक्यात वार करून निर्गुण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. सरस्वती धोंडी सावंत असं मृत महिलेचं नाव असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पाहूयात. मिळालेल्या माहितीनुसार ओळी गावातील मधलीवाडीत जमिनीच्या कारणावरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. सायंकाळी 5च्या सुमारास हा वाद विकोपाला गेला. यावेळी संशयित बाब लेकानं सरस्वती सावंत यांच्यावर कोयत्यानं भीषण हल्ला चढवला. त्यांच्या डोक्यात गंभीर वार झाल्यानं त्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या. घटनेची माहिती मिळताच त्यांचा मुलगा एकनाथ सावंत यांनी पोलिसांना प्राचारण केलं. जखमी सरस्वती सावंत यांना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. घटनेचं गांभीर्य ओळखून सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस पथकानं तात्काळ ओवळी येथे धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी एकाच वाडीतील संशयित आरोपी बाब लेकांना ताब्यात घेतलाय. विजय कृष्णा सावंत आणि त्यांचा मुलगा रघुनाथ विजय सावंत अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावं आहेत. जमिनीच्या जुन्या वादातून झाटोकाचा संताप अनावर होऊन हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या भीषण हत्याकांडानं शांत असलेल्या ओळी गावात भीतीचं सावट पसरलं असून ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी पोलीस करीत आहेत.